कोणता व्यवसाय करावा हे माहीत नसताना सुरुवात कशी करावी? बिझनेस किंवा उद्योग कसा करावा किंवा मुळात सुरुवात कशी करावी हे माहीत नसते. काही लोकांना तर हे माहीत नसतं की त्यांचा इंटरेस्ट एरिया काय आहे? प्रोडक्ट कसं ठरवायचं हे सुद्धा माहीत नसतं. उद्योग सुरू करण्यासाठी किती भांडवल गुंतवावे हे सुद्धा काही लोकांना माहिती नाही. त्यामुळे अशा लोकांसाठी एक उद्योग सुरू करण्याचा उत्तम मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे आणि मला याची खात्री आहे की तुम्हाला तो नक्कीच आवडेल. तुमची आवड कशात आहे हे आधी शोधा. तुम्हाला आता वाटत असेल की सगळी माणसं असं सांगतात की तुमची आवड कशात आहे ते शोधा. पण म्हणजे नक्की काय आहे? आपल्याला आवड किंवा आपली रुची ज्या प्रॉडक्टमध्ये किंवा ज्या व्यवसायात आहे त्याबद्दल आपल्याला आत्मीयता वाटते किंवा आपल्याला ते काम करायचं बरं वाटतं, आनंद मिळतो. त्यामुळे काम करण्यासाठी हे काम शोधणं गरजेचं आहे. तर तुम्ही तसं शोधलं नाही तर बिझनेसमध्ये जेव्हा वाईट वेळ येईल किंवा तुमच्याकडे ग्राहक मिळणार नाही, तुमच्यावर कर्ज येईल, तेव्हा बिझनेसमध्ये अशा गोष्टी होत असताना त्यावेळी तुमच्याकडे संयम राहिला पाहिजे. रोज सकाळी उठून परत तेच काम करण्याची आणि त्याच व्यवसायात जाण्याची तुमची तयारी पाहिजे. जर तुम्ही फक्त पैसे कमवण्यासाठी बिझनेस करत असाल आणि तुमचं त्या बिझनेसमध्ये पॅशन म्हणजे आवड नसेल, तर तुम्हाला त्यामध्ये लवकरच कंटाळा येईल आणि तो बिझनेस सोडून द्यावा असं वाटेल. असं होऊ नये म्हणून तुमची ज्यात आवड असेल, तुम्हाला जे जमत असेल असा बिझनेस शोधा आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेल्स करावा लागेल. बिझनेस सुरू न करता तुम्हाला जे प्रोडक्ट, जो व्यवसाय आवडतो, तुम्ही तो निवडलेला आहे. त्या प्रॉडक्टमध्ये जाऊन आपल्याला सेल्स करायचं आहे. आता सेल्स कसा करणार? आता जे प्रॉडक्ट तुम्ही निवडला, तर ते प्रॉडक्ट तुमचं स्वतःचं तर नाही. म्हणून मग तुम्ही तुमचे जे स्पर्धक आहेत, त्या व्यवसायामध्ये त्यांच्याकडे जा किंवा तत्सम विकणाऱ्या लोकांकडे तुम्ही नोकरी किंवा कमिशनवर सेल्स करा. पण सेल्स करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही सेल्स करत नाही, तोपर्यंत तुम्हाला बिझनेसबद्दलच्या मागच्या गोष्टी समजणार नाहीत. जेव्हा आपण सेल्स करतो, तेव्हा तुम्ही तुमच्या ग्राहकासोबत बोलता. आपले ग्राहक काय विचार करतात? तो प्रॉडक्ट का विकत घेतात? त्याची प्राईस पॉइंट काय आहे? त्यांना काय आवडतं किंवा काय नाही आवडत? या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकू शकता आणि त्या गोष्टी तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये वापरू शकता. परंतु हे शिकवण्यासाठी तुम्हाला कोणी दुसरा व्यक्ती पैसे देतोय. कारण तुम्ही त्यांच्याकडे सेल्सचा जॉब करत आहात. त्यामुळे दुसरा कोणता जॉब करू नका. फक्त सेल्सचा अगदी पगार नाही दिला तरी चालेल किंवा तुम्ही पार्ट टाईम हा जॉब करा. कारण तुम्हाला त्यातून काही गोष्टी शिकून व्यवसाय सुरू करायचा आहे. परंतु तुम्ही त्या व्यवसायात जाणार आहात, त्या व्यवसायाचा, त्या उत्पादनाचा, त्या प्रॉडक्टचा आणि त्या सेलचा अनुभव घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या स्पर्धकाकडून शिकावं लागेल. एकदा तुम्ही सेलचा अनुभव घेतला, की तुम्हाला ते कळेल, की ते प्रॉडक्ट तुम्हाला आवडते की नाही किंवा तो व्यवसाय जमेल की नाही. तुमचं ग्राहकासोबत बोलणंही होईल. त्या प्रॉडक्टचे प्राईस पॉईंटही कळतील आणि तुम्हाला मार्केट कसं आहे याचाही अंदाज येईल आणि तुम्हाला आत्मविश्वास येईल, की त्या व्यवसायात जायचं की नाही. हे ठरवण्यासाठी तुम्ही त्यासाठी 3 ते 4 महिने एका स्पर्धकाकडे काम करा. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या स्पर्धकाकडे 3 ते 4 महिने काम करा. तिथे तुम्हाला कायमचे काम करायचं नाही. तिथे फक्त अनुभव घ्यायचा आहे. अशा प्रकारे साधारणतः वर्षभर वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करून अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करण्यासाठी पूर्णपणे तयार झाला असाल. तुम्हाला कुठल्या कोर्सची आवश्यकता नाही. सुरुवात तुम्हीच तुमची करू शकता. मला खात्री आहे की या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या बिझनेसची सुरुवात कराल. निदान कुठून तरी सुरुवात करावीच लागेल. कशी सुरुवात करायची ते तर तुम्हालाही कळेल आणि त्यानंतर तुम्ही यशस्वी उद्योजक होण्याच्या मार्गावर मार्गक्रम करायला सुरुवात कराल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आपल्या व्यवसायाची किंवा बिझनेसची सुरुवात करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, पुढचा व्हिडिओ कशाविषयी बनवावा हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.